आरक्षणासंदर्भामध्ये केंद्र सरकारचा हस्तक्षेप हवा, काँग्रेसची सर्वपक्षीय बैठकीत मागणी, टिकणारं आरक्षण देणार, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. सर्वपक्षीय आमदारांनी मंत्रालयाला ठोकलं टाळं, सत्ताधारी आमदारही आंदोलनामध्ये सहभागी, आंदोलक आमदारांची धरपकड. मराठा धनगर आरक्षणासाठी ठाकरे गट घेणार राष्ट्रपतींची भेट, विशेष अधिवेशन घेण्याची मागणी करणार, 5 किंवा 6 नोव्हेंबरला वेळ देण्याची पत्राद्वारे मागणी. मुंबईतल्या आमदार निवासस्थानाच्या बाहेर मंत्री हसन मुश्रीफ यांची गाडी फोडली, तोडफोड करणारे 2 जण ताब्यात, कठोर कारवाई न करण्याचे मुश्रीफांचे आदेश. पुण्यातल्या नवले पुलावरील कालच्या जाळपोळ प्रकरणामध्ये 400 ते 500 जणांवरती गुन्हे दाखल, मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी समाजाचं आंदोलन. दोनपैकी एक उपमुख्यमंत्री मोठे कलाकार, रंगबिरंगी लोकांना घेऊन भाजपची वाट लावली, फडणवीसांचं नाव न घेता मनोज जरांगेंचा हल्ला. बीडमधील संचारबंदी 6 वाजल्यापासून मागे, जमावबंदी मात्र कायम, आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा, जिल्हाधिकाऱ्यांचं आवाहन. बीडच्या पाठोपाठ जालना जिल्ह्यात देखील इंटरनेट सेवा बंद, 2 दिवस सेवा बंद ठेवण्याचे सरकारचे आदेश. शरद पवार गटाचे आमदार घेणार अध्यक्ष नार्वेकरांची भेट, मराठा आरक्षणासाठी 1 दिवसीय विशेष अधिवेशन घेण्याची मागणी. आमदार पत्रता प्रकरणामध्ये ऐन दिवाळीमध्ये सुनावणी होण्याची शक्यता, हिवाळी अधिवेशन आणि सुनावणीमुळे अध्यक्षांची तारेवरची कसरत होणार. राज्यातल्या 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर, राज्य मंत्रिमंडळाची मान्यता, जत तालुक्याला दुष्काळी जाहीर न केल्यानं प्रहार संघटना आक्रमक, तहसीलदारांची फोडली गाडी. दोन हेक्टरहून अधिक शेती असलेल्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई मिळणार, सरकारनं 2 हेक्टरची अट हटवली, विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना दिलासा. ललित पाटीलची काल ससूनमध्ये तासाभरामध्ये वैद्यकीय चाचणी पूर्ण, ललितवरती तातडीची शस्त्रक्रिया सुचवणाऱ्या डॉक्टरांच्या निर्णयावरती प्रश्नचिन्ह, तर आज ललितला कोर्टामध्ये हजर करणार. बेळगावसह संपूर्ण सीमा भागामध्ये आज काळा दिवस, ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना कोगनोळी टोलनाक्यावरती रोखलं, महाराष्ट्र एकीकरण समितीची रॅली. आजपासून एलपीजी सिलेंडरच्या दरामध्ये 100 रुपयांची वाढ, मुंबईमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत 1785 रुपयांवर, 14 किलो एलपीजीचे दर मात्र कायम. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरच्या पुतळ्याचं आज अनावरण, वानखेडे स्टेडियमवरती सचिनचा मोठा सन्मान, आजी माजी खेळाडू राहणार उपस्थित. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.